नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कार चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. कोरोना या विषाणूसोबत होणारं युद्ध यात सहभागी होऊया. पंतप्रधानाच्या आव्हानाला 100% साथ देऊया. मित्रांनो, कोरोना रोगावर सध्या सोशल मीडियावर अनेक कविता लेख व्हायरल होत आहेत. अशीच एक कविता मी आपल्यासोबत शेअर करीत आहे. ही कविता फेसबुकवरून कॉपी केली आहे. कविता आवडली तर कवितेचे सारे श्रेय कवीला जाते. कवीनी कवितेतून एक छान संदेश दिला आहे, त्यामुळे कविता संपूर्ण ऐका. कविता आवडल्यास लाईक करायला विसरू नका. साबणाने हात स्वच्छ धुवा विनाकारण प्रवास टाळा. साबणाने हात स्वच्छ धुवा विनाकारण प्रवास टाळा. कोरोना म्हणेल चला इथून पळा. सर्दी खोकला पडसे येता मास्क रुमाल वापरा. सर्दी खोकला पडसे येता मास्क रुमाल वापरा. धाडसी धीट बनवा मनाचा प्रतीक वापरा. गर्दी नका करू रस्त्यावर नका खोकू. गर्दी नका करू रस्त्यावर नका खोकू. कोरोनाला मुळासकट फिरून फेकू. प्रतिकार शक्ती वाढू निर्व्यसनी राहू. प्रतिकार शक्ती वाढू निर्व्यसनी राहू. विनाकारण नका करू कोरोनाचा भाऊ. देदीप्यमान परंपरा शत्रू परतवला आम्ही. देदीप्यमान परंपरा शत्रू परतवला आम्ही. कोरोनाही परतून देऊ हीच हमी. कोरोनाही परतून देऊ हीच हमी. मित्रांनो, कविता कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हे कविता फेसबुक व्हॉट्सअपवर आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.